सर्वांना नमस्कार. आजच्या या पत्रकार परिषदेला उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे हिंदू जनजागृती समितीच्या वतीने मी सत्यविजय नाईक हार्दिक स्वागत करतो. धर्मसंस्थापक जगद्गुरू भगवान श्रीकृष्ण, हिंदू राष्ट्र स्थापनेचे प्रेरणास्त्रोत परात्पर गुरु डॉक्टर जयंत आठवले यांच्या चरणी वंदन करून आजच्या या पत्रकार परिषदेला आरंभ करूया. आजच्या या पत्रकार परिषदेला माझ्यासोबत हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री रमेश शिंदेजी उपस्थित आहेत. आजच्या या पत्रकार परिषदेचा उद्देश आपल्यासमोर थोडक्यात स्पष्ट करतो. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की येत्या 4 दिवसांवर हिंदूंचा सर्वात मोठा सण दीपावली येत आहे आणि या दीपावलीच्या निमित्ताने सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. त्या दीपावलीच्या माध्यमातून सर्व प्राणीमात्र, सर्व कुटुंब, राष्ट्र, समाज या सर्वांना सुख समृद्धी लाभो, सर्वांना सुरक्षित असं जीवन लाभो अशा प्रकारची भगवंताच्या चरणी प्रार्थना करतो. दिवाळी म्हटली की आपण विविध वस्तूंची खरेदी करतो, मिठाई आणतो. पण हे सर्व करत असताना आपण या सगळ्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्या कुटुंबाला, आपल्या कुटुंबातील सदस्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने तपासून पडताळून सगळ्या घरी आणतो. तर ह्याचबरोबर आपण ज्या वस्तू आणणार आहोत तर त्या वस्तू ज्या आहेत तर त्या हलाल मुक्त आणायला हव्यात. आता हे हलाल नेमकं काय आहे, ही हलाल उत्पादनं आणल्यावर आपल्याला काय नेमका तोटा होणार आहे, ही हलाल प्रोडक्ट काय आहे, तर ह्याविषयीची सविस्तर माहिती आज या पत्रकार परिषदेमध्ये रमेश शिंदेजी आपल्याला देणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी या संदर्भातली सविस्तर माहिती प्रस्तुत करावी. नमस्कार. नमस्कार. आता जसं आपल्याला सांगितलं की दिवाळी हा आपला फार मोठा एक उत्सव असणार आहे. परंतु ह्या दिवाळीला भारताच्या दृष्टिकोनातून सुरक्षित दिवाळी व्हावी या संदर्भात हिंदू जनजागृती समितीकडून एक मोहीम, एक अभियान चालवलं जाणार आहे आणि ह्या अभियानाचं नाव आहे हलाल मुक्त दिवाळी. आता बेसिकली हा मला असं वाटतं की देशामध्ये पहिल्यांदाच हा मुद्दा येत असेल की जो गोव्यातून आपण सगळ्यांच्या पुढे मांडतो आहोत. आता ही हलाल मुक्त दिवाळी आपण जे म्हणतो आहोत, हलाल आणि हिंदूंच्या दिवाळीचा नेमका काय संबंध आहे आणि हलालच्या संदर्भात आपण का वेगळ्या पद्धतीने विचार करायला पाहिजे, हे 2 महत्वाच्या गोष्टी आहेत आणि तेवढ्याच मी आपल्याला आज या निमित्ताने सांगणार आहे. इस्लाममध्ये 2 कॉन्सेप्ट आहेत, मूळ ह्या अरबी कॉन्सेप्ट आहेत. एक आहे हलाल आणि दुसरा आहे हराम. हलाल याचा अर्थ परमिसिबल, ऍक्सेप्टेबल, की इस्लामनुसार कोणत्या गोष्टी परमिसिबल आहेत त्या हलाल आहेत, ज्या नॉन ऍक्सेप्टेबल आहेत त्या हराम आहेत. हा साधा भाग आहे. आता हलालचा प्रारंभ कुठून झाला, तर हलालचा प्रारंभ झाला मीटच्या संदर्भामध्ये. त्यांचे काही नियम आहेत की स्लॉटर करताना ते कुठल्या पद्धतीने केलं पाहिजे. ते जो पशु असतो त्याचं डोकं मक्केच्या दिशेने असलं पाहिजे. त्याच्या गळ्यावरती सुरी फिरवताना बिस्मिल्ला अल्लाहू अकबर हे कलमा पडला पाहिजे. हे सगळं झालं तर हलाल आहे, असं इस्लामिक कॉन्सेप्ट आहे. आता ह्या कॉन्सेप्टची आणि भारताचा किंवा त्यामध्ये हिंदूंचा काही संबंध नाही, परंतु त्याच्या पुढे हा संबंध निर्माण झाला कारण 2013 मध्ये भारतामध्ये इस्लामिक बँक केरळमध्ये एस्टॅब्लिश होण्याचा प्रयत्न करत होते. ऑलमोस्ट त्यांना परवानगी देखील मिळाली होती की भारतामध्ये इस्लामिक बँकिंग चालू होणार. इस्लामिक बँकिंग हे नॉन इंटरेस्ट बेस्ड बँकिंग आहे, म्हणजे त्याच्यामध्ये इंटरेस्ट घ्यायला किंवा द्यायला मनाई आहे.
त्यानंतर 2014 मध्ये भारतामध्ये सत्ता बदलली आणि भारतासारख्या सेक्युलर देशामध्ये इस्लामिक बँकिंग असू शकत नाही असं रिझर्व्ह बँकेने सांगितलं आणि भारतामध्ये इस्लामिक बँकिंगला पूर्णपणे बंदी घालण्यात आली. इस्लामिक बँक भारतामध्ये आली नाही कारण भारत सरकारने बंदी घातली, परंतु त्यांनी नवीन एक सिस्टीम चालू केली. जर भारतामध्ये मुस्लिमांनी काही ठराविक प्रोडक्ट घ्यायचे असतील किंवा खायचे असतील तर त्या प्रोडक्टला हलाल सर्टिफिकेट तुम्ही घेतलं पाहिजे. आता हे हलाल सर्टिफिकेट देतो कोण? तर जमियत उलेमा हिंद, हलाल सर्टिफिकेशन ऑथॉरिटी, हलाल इंडिया, अशा 3-4 भारतामध्ये मुस्लिम ऑर्गनायझेशन्स आहेत की ज्या हलाल सर्टिफिकेट देतात, इश्यू करतात. आता या हलाल सर्टिफिकेट ज्या इश्यू करतात तर त्या सर्टिफिकेट फ्री मध्ये देत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला 21,500 प्लस जीएसटी एवढे पैसे द्यावे लागतात एक वर्षासाठी. आणि हा जो काही हलालचा नवीन एक व्यवसाय चालू झाला हा एवढा वाढलेला आहे की आपल्याला कल्पना सुद्धा करता येत नाही. कारण बेसिक कॉन्सेप्ट 1400 वर्षापूर्वी फक्त मीठशी संबंधित होती. आज भारतामध्ये साबण हलाल सर्टिफाईड आहे, आशीर्वादचा आटा हलाल सर्टिफाईड आहे, फॉर्च्यूनचं तेल हलाल सर्टिफाईड आहे, त्याच्यानंतर हिमालयाची टूथपेस्ट हलाल सर्टिफाईड आहे, शॅम्पू हलाल सर्टिफाईड आहे, इबाचे कॉस्मेटिक्स हलाल सर्टिफाईड आहेत, लिपस्टिक हलाल सर्टिफाईड आहे. इतकंच नाही, डेटिंग वेबसाईट हलाल सर्टिफाईड आहे. केरळमध्ये रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स बनत आहे. फर्स्ट इंडिया रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स इन एर्नाकुलम, इट इज सर्टिफाईड हलाल. हैदराबाद, चेन्नईमध्ये ग्लोबल हॉस्पिटल्स आहेत, हे हलाल सर्टिफाईड आहेत. आज हलाल सर्टिफिकेशनचं लिमिट एवढं वाढलं. वर्ल्ड्स हायेस्ट अँड बिगेस्ट एक्सपान्सिव्ह इकॉनॉमी इज नोन एज अ हलाल इकॉनॉमी. 2013 मध्ये हलाल इकॉनॉमी चालू झाली. आज 2.1 ट्रिलियन US डॉलर्स एवढी प्रचंड इकॉनॉमी हलाल इकॉनॉमी आहे. आता हे आपण बघितलं की हे हलालचं आहे. मी तुम्हाला काही गोष्टी ज्या आहेत त्या सॉफ्ट कॉपी देणार आहे रंगीत, परंतु हे हलालचं सिम्बॉल असतं आणि हे त्या प्रोडक्ट वरती छापावं लागतं. आणि हे जे हलालचं सिम्बॉल आहे, मी इकडे हे काजल, त्यानंतर शॅम्पू, सोप हे सगळं याच्यामध्ये दिलेलं आहे. भारतामध्ये हलाल इंडिया आहे, त्याचं हे सर्टिफिकेट आहे, जमियत उलेमा हिंद देते. ही हलालची डेटिंग वेबसाईट आहे आणि खाली हे रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स आहे. म्हणजे केरळचा सगळ्यात मोठा जो सुपरस्टार आहे सुकुमारन, त्याने त्याची ऍडव्हर्टिजमेंट केलेली आहे. आता हे सगळं कसं होतंय नेमकं? हे कॉन्सेप्ट कोणी आणलेले आहे? तर हे कॉन्सेप्ट ओनली मार्केटिंग बेस्ड कॉन्सेप्ट आहे. ह्याला कुठेही रिलिजियस किंवा ह्याला कुठेही कॉन्सेप्च्युअल आपण म्हटलं तर त्याला कुठे हिस्टॉरिक बेस नाहीये. आता रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स हलाल कसं झालं? तर त्या ठिकाणी आता आपण जसं म्हणतो की प्रत्येक घरामध्ये घड्याळ असणार, पण ते घड्याळ कुठला वेळ दाखवणार? तर ते मक्केची वेळ दाखवणार. त्यानंतर त्याच्यामध्ये प्रत्येक घरामध्ये प्रेयर हाऊस असणार. त्या कॉम्प्लेक्स मध्ये 2 स्विमिंग पूल आहेत, कारण शरीयतच्या नियमानुसार स्त्री आणि पुरुष हे एक दुसऱ्यांना बघू शकत नाही, म्हणून त्यांना महिलांसाठी वेगळं स्विमिंग पूल आहे, जेंट्ससाठी सगळं वेगळं स्विमिंग पूल आहे. आता हे सगळं झाल्यानंतर ते रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स हलाल सर्टिफाईड रेसिडेन्शियल कॉम्प्लेक्स झाला. हे काय नेमकं आहे? म्हणजे पैसे कमवण्यासाठी, एक इकॉनॉमी तयार करण्यासाठी या सगळ्या गोष्टी आज देशामध्ये चालू आहेत. आणि आपल्या दृष्टीने सगळ्यात भयंकर गोष्ट जर काय असेल तर प्रायव्हेट लेवलला हे सगळं चालू होतं. हल्दीरामचे सगळे स्नॅक्स, बिकानोचे सगळे स्नॅक्स हलाल सर्टिफाईड आहेत. आता हे सगळं हलाल सर्टिफिकेशन किंवा बिग कोला, कोका कोला हे सगळं हलाल सर्टिफाईड आहे. आता ह्याच्या पलीकडे महत्वाची गोष्ट काय आहे? मॅकडोनाल्ड. तुम्ही मॅकडोनाल्ड मध्ये जाऊन विचारा, मॅकडोनाल्ड सांगतं की आमचे रेस्टॉरंट 100% हलाल सर्टिफाईड आहेत. अरे मॅकडोनाल्ड मध्ये येणारा
मुस्लिम कस्टमर किती आहे? 2%, 3%, 4%. मग मॅकडोनाल्डने 4% मुस्लिमसाठी हलाल ठेवलेलं तर ठीक आहे, परंतु जे शीख आहेत, शिखांमध्ये त्यांच्या धर्मग्रंथांमध्ये राहत मर्यादा म्हटलेलं आहे, म्हणजे कोणत्या गोष्टी कराव्यात कोणत्या करू नये. त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की हलाल मीठ ते खाऊ शकत नाही. मग भारतामध्ये मॅकडोनाल्ड उरलेल्या सगळ्या लोकांना हलाल मीठ का जबरदस्ती खायला घालतंय? डॉमिनोज पिझ्झा इज हलाल सर्टिफाईड. डॉमिनोज पिझ्झा भारतामध्ये सगळ्या लोकांना, भारत सेक्युलर आहे, मग तुमचे मुस्लिम कस्टमर आहेत त्यांना तुम्ही हलाल द्या, आम्हाला काही प्रश्न नाही याचा. परंतु भारतात 100% लोकांना तुम्ही हलाल खायला घालता, हा भारतातल्या हिंदूंचा, त्यांच्या व्यक्ती स्वातंत्र्याचा अपमान नाहीये का? त्यांना जे भारताच्या संविधानाने स्वातंत्र्य दिलं त्याचा अपमान नाहीये का? याच्या पलीकडे जाऊन आणखीन मी तुम्हाला सांगतो, भारत सरकार, आम्ही सांगतो आमचं सरकार सेक्युलर आहे, परंतु हे सेक्युलर सरकार आजही IRCTC हे भारताच्या संसदेमध्ये, इंडियन पार्लमेंटमध्ये आणि भारताच्या रेल्वेमध्ये फूड सप्लायर्स आहे. IRCTCचं फूड येतं, बट IRCTC इज 100% हलाल सर्टिफाईड. ITDC, इंडियन टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन, इंडियन टुरिझम डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन इज 100% हलाल सर्टिफाईड. तर तुम्ही सेक्युलर सरकारचं जर प्रतिनिधित्व करता तर तुम्ही तिथे येणाऱ्या बाकी सगळ्या लोकांना हलाल का जबरदस्ती करता? लंडनमध्ये निकोलस तालेब नावाचे एक विद्वान आहेत, त्यांनी सांगितलं हलाल सर्टिफिकेशन इज मायनॉरिटी डिक्टेटरशिप. त्यांचं पुस्तक आहे याच्यावरती की मायनॉरिटीला जर हलाल खायचं आहे तर ते मायनॉरिटीसाठी असावं, ते मेजॉरिटीला का तुम्ही कंपल्शन करता? आणि हे जे मेजॉरिटीला कंपल्शन आहे याच्या विरोधात आम्ही आहोत, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट की आज एक सगळ्यात मोठं सक्सेस आम्हाला हिंदू जनजागृती समितीला मिळालं. भारतामधून तुम्हाला जर कुठला फूड आयटम एक्सपोर्ट करायचा होता तर त्याच्यामध्ये एक इन्स्टिट्यूशन आहे केंद्र सरकारची, ही मिनिस्ट्री ऑफ कॉमर्सच्या अंडर येते, त्याचं नाव आहे अपेडा, ऍग्रिकल्चर अँड प्रोसेस फूड एक्सपोर्ट डेव्हलपमेंट अथॉरिटी. ही जी अपेडा आहे, ह्या अपेडाचा नियम होता की अनलेस यू बाय, जोपर्यंत तुम्ही हलाल सर्टिफिकेट घेत नाही आणि तुमच्या कंपनीमध्ये, तुमच्या प्रोडक्शन युनिटमध्ये एक मुस्लिमला अपॉइंट करत नाही, जो ते हलाल सर्टिफिकेशन व्हॅलिड आहे साईन करत नाही, तोपर्यंत तुम्हाला एक्सपोर्टचं लायसन्सच मिळणार नाही. हा कुठला सेक्युलरिझम आहे भारताचा? म्हणजे भारत सरकारचं अपेडा हे सांगतं की तुम्ही हलाल सर्टिफिकेट घेतलं नाही तर तुम्हाला एक्सपोर्टचं लायसन्सच मिळणार नाही. आणि म्हणून आम्ही भारत सरकारला ह्याच्याविषयी पत्र पाठवलं, आम्ही केंद्र सरकारला जाऊन भेटलो आणि आम्ही सांगितलं हा अन्याय आहे. कशासाठी हलाल सर्टिफिकेट घेतलं पाहिजे? भारतातून जे मीठ एक्सपोर्ट होतं, हे मीठ ऑलमोस्ट 48% ऑफ दॅट मीट इट गोज टू चायना अँड व्हिएतनाम, बोथ आर नॉन इस्लामिक कंट्रीज. मग त्याच्यासाठी हलाल सर्टिफिकेशन कशासाठी पाहिजे? भारतामधून बाकी काही गोष्टी जर जाणार असतील तर त्याला हलाल सर्टिफिकेशन कशाला पाहिजे? आणि 21 जानेवारी 2021 म्हणजे आता या वर्षी भारत सरकारने अपेडाचा हलाल सर्टिफिकेशनचा नियम काढून टाकला. दिस इज द बिगेस्ट सक्सेस. मात्र आजही भारताच्या पार्लमेंटमध्ये गेल्यानंतर आपल्याला हलाल सर्टिफाईडच अन्न जेवायला मिळतं. भारताच्या ट्रेन मधून जर तुम्हाला प्रवास करायचा असेल तर तुम्हाला हलाल सर्टिफाईडच जेवण मिळतं. हे जर आपण बघितलं तर हा सगळा अन्याय आहे. मला जर हलाल नको असेल तर का मला त्याचा अधिकार नाहीये? आणि म्हणून ह्याच्या विरोधामध्ये आमचं ही कॅम्पेन आहे. आमचं कॅम्पेनचं स्पष्ट उद्दिष्ट आहे की भारतामध्ये फूड सेफ्टी अँड स्टँडर्ड्स ऑथॉरिटी ऑफ इंडिया, FSSI, ही ऑथॉरिटी आहे. ही ऑथॉरिटी जे काही सगळे फूड प्रोडक्ट्स आहेत त्याला लायसन्स करते, त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स आहेत ते सगळं रिसर्च करते
हे सगळं केल्यानंतर तुमच्या फूडवरती एक ब्राऊन डॉट येतो, एक ग्रीन डॉट येतो. त्याचे कंटेंट आणि पर्सेंटेज तुम्हाला त्या प्रोडक्ट वरती लिहायला लागतात. जर हे सगळं भारत सरकारची ऑथॉरिटी करते तर हलाल इंडिया इज सुपिरियर ऑथॉरिटी दॅन FSSAI. म्हणजे FSSAI ने सर्टिफाय केल्यानंतर परत हलाल सर्टिफिकेट द्यायचं मी. वाय? कशासाठी? जर माझं प्रोडक्ट ग्रीन डॉट मला भारत सरकारने दिलेलं आहे की 100% व्हेजिटेरियन आहे, याचं जर सर्टिफिकेट दिलेलं आहे तर मी हलाल सर्टिफिकेट का घेतलं पाहिजे? आणि हा सगळा पैसा जो आहे हा जमियत उलेमा हिंद कडे जातो. आणि जमियत उलेमा हिंद आज भारतामध्ये 700 टेररिस्टच्या केसेस लढत आहे. जमियत उलेमा हिंद ऑफिशियली भारतामध्ये 700 टेररिस्टच्या केसेस लढत आहे. कमलेश तिवारीची मर्डर असो, मुंबईच्या लोकल ट्रेन मधला ब्लास्ट असो, पुण्याच्या जर्मन बेकरी मधला ब्लास्ट असो, दिल्लीमध्ये कॅनॉट प्लेस मध्ये झालेला ब्लास्ट असो, हे सगळ्या ब्लास्ट मध्ये जेवढे टेररिस्ट पकडले गेलेले आहेत, सगळ्या टेररिस्टला त्यांच्या लीगल एक्सपेन्सेस साठी खर्च जमियत उलेमा हिंद करतं. जमियत उलेमा हिंदच हलाल सर्टिफिकेट देतात. आज ऑस्ट्रेलियाच्या पार्लमेंटमध्ये ऑस्ट्रेलियाच्या अनेक पार्लमेंटरींनी हा मुद्दा उचललेला आहे की हलाल सर्टिफिकेटचा पैसा टेरर सपोर्टला जातो आहे. श्रीलंकेमध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की श्रीलंकेमध्ये चर्चमध्ये ब्लास्ट झाले.